नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, साऊंड या चॅप्टरमध्ये आज आपल्याला प्रोग्रेसिव्ह वेव्ज अँड टाइप्स ऑफ प्रोग्रेसिव्ह वेव्ज याबद्दल शिकायचं आहे. व्हॉट डू यू मीन बाय प्रोग्रेसिव्ह वेव्ज? बट बिफोर दॅट, व्हॉट डू यू मीन बाय पिरियॉडिक मोशन? The motion which repeats after regular interval of time is called as periodic motion. जी मोशन नियमित वेळेमध्ये पुन्हा पुन्हा रिपीट होते त्याला म्हणतात पिरियॉडिक मोशन. फॉर एक्झाम्पल, द सर्क्युलर मोशन ऑफ मून अराउंड द अर्थ. चंद्राची पृथ्वीभोवती होणारी सर्क्युलर मोशन ही एक पिरियॉडिक मोशन आहे. दुसरं एक्झाम्पल आहे रोटेशनल मोशन ऑफ टॉप अँड थर्ड एक्झाम्पल इज ऑसिलेटरी मोशन ऑफ पेंडुलम ऑफ ए क्लॉक. या तीनही पिरियॉडिक मोशन आहेत. का बरं? कारण त्या सर्व मोशन पुन्हा पुन्हा रिपीट होतात. व्हेन मून रिव्हॉल्व्स अराउंड द अर्थ इन सर्क्युलर ऑर्बिट देन इट इज पिरियॉडिक मोशन. कारण हा चंद्र त्याच मार्गावरून पुन्हा पुन्हा फिरत राहतो. ती मोशन पुन्हा पुन्हा रिपीट होते आणि एक राऊंड कंप्लीट करायला त्याला प्रत्येक वेळी सारखाच वेळ लागतो. म्हणून या ठिकाणी म्हटलंय रेग्युलर इंटरव्हल ऑफ टाईम. नियमित वेळेमध्ये म्हणजे ठरलेल्या वेळेमध्ये ती मोशन पुन्हा पुन्हा रिपीट होते, म्हणून त्याला म्हणतात पिरियॉडिक मोशन. दुसरं उदाहरण आहे स्पिनिंग टॉप म्हणजे भोवरा. हा भोवरा जेव्हा फिरतो तेव्हा तो स्वतःभोवती पुन्हा पुन्हा त्याच पद्धतीने फिरत राहतो, किंवा पृथ्वी स्वतःभोवती फिरते, म्हणजे ती सुद्धा एक पिरियॉडिक मोशन आहे. म्हणजे रोटेशनल मोशन, स्वतःभोवती फिरणे, ही सुद्धा एक पिरियॉडिक मोशन आहे. अँड थर्ड एक्झाम्पल इज पेंडुलम ऑफ ए क्लॉक. पेंडुलम ऑफ अ क्लॉक परफॉर्म्स पिरियॉडिक मोशन बिकॉज इट रिपीट्स इन अ रेग्युलर इंटरव्हल ऑफ टाईम. ही जी पेंडुलमची मोशन असते, क्लॉकचं पेंडुलम, ती मोशन पिरियॉडिक आहे, कारण तो दोलक पुन्हा पुन्हा त्याच मार्गावर आणि ठरलेल्या वेळेमध्ये, नियमित वेळेमध्ये, म्हणजे इरेग्युलर टाईम नाही, इन रेग्युलर इंटरव्हल ऑफ टाईम ती मोशन रिपीट होते, म्हणून त्याला म्हणतात पिरियॉडिक मोशन. तर हे सुद्धा पिरियॉडिक मोशनचं उदाहरण आहे. नाव व्हॉट डू यू मीन बाय प्रोग्रेसिव्ह वेव्ह? ट्राय टू अंडरस्टँड. प्रोग्रेसिव्ह या शब्दामध्येच त्याचा अर्थ आहे की प्रोग्रेसिव्ह म्हणजे ज्या सतत प्रोग्रेस करत असतात, म्हणजे सतत पुढे पुढे जात असतात, त्यांना म्हणतात प्रोग्रेसिव्ह वेव्ज. डेफिनेशन काय आहे पहिल्यांदा ती समजावून घ्या. ए वेव्ह इन विच द डिस्टर्बन्स प्रोड्युस्ड इन द मीडियम travels in a given direction continuously without any damping and obstruction from one particle to another is a progressive wave or a traveling wave. प्रोग्रेसिव्ह वेव्ह म्हणा किंवा ट्रॅव्हलिंग वेव्ह म्हणा. म्हणजे याचा अर्थ काय? तर समजा हे पाणी आहे, एखाद्या तलावामध्ये असतं तशा पद्धतीने, आणि सुरुवातीला पाणी एकदम शांत आहे, म्हणजे हवा नाही किंवा कुठल्याही प्रकारची हालचाल नाही. नाव दिस वॉटर इज अ मीडियम अँड व्हेन वी ड्रॉप अ स्टोन इन वॉटर देन व्हॉट हॅपन्स? वी क्रिएट ए डिस्टर्बन्स इन द वॉटर. ए वेव्ह इन विच डिस्टर्बन्स प्रोड्युस्ड, म्हणून तसं म्हटलंय. म्हणजे आपण दगड टाकतो तेव्हा डिस्टर्बन्स क्रिएट करतो. डिस्टर्बन्स क्रिएट करतो म्हणजे आपण पाण्यामध्ये हालचाल निर्माण करतो, मूव्हमेंट. आणि ते जे डिस्टर्बन्स असतं ते ऑसिलेटरी म्हणजे व्हायब्रेटरी, म्हणजे पार्टिकल्स अप आणि डाऊन ऑसिलेट होतात. ते डिस्टर्बन्स आपण पाण्यामध्ये निर्माण करतो. पाण्याला आपण, शांत पाण्याला आपण डिस्टर्ब करतो. व्हेन वी थ्रो ए स्टोन इन ए वॉटर, दॅट स्टोन इज इनिशियली इन मोशन, possess kinetic energy. When that stone comes in contact with water, its kinetic energy is transferred to water particles. ज्या वॉटरच्या कॉन्टॅक्टमध्ये तो स्टोन येतो त्या वॉटर पार्टिकलला त्या स्टोनची कायनेटिक एनर्जी ट्रान्सफर होते. त्याच्यामुळे ते पार्टिकल्स त्या ठिकाणी खाली आणि वर ऑसिलेट व्हायला सुरुवात होते, त्यांचं ऑसिलेशन्स होतं.
हे पार्टिकल्स त्यांची एनर्जी शेजारच्या पार्टिकलला देतात आणि शेजारचे पार्टिकल सुद्धा अप डाऊन ऑसिलेशन स्टार्ट करतात. ते पार्टिकल नंतर ती एनर्जी त्याच्या शेजारच्या पुढच्या पार्टिकल्सला देतात आणि ते पार्टिकल्स नंतर ऑसिलेशन सुरू करतात. अशा पद्धतीने एका ठिकाणी आपण जे डिस्टर्बन्स निर्माण करतो ते पाण्याच्या सरफेसवर सगळ्या दिशेला जातं. त्याला म्हणतात प्रोग्रेसिव्ह वेव्ह. म्हणजे डिस्टर्बन्स एका जागेवर निर्माण झालेलं असतं, ते पाण्याच्या सरफेसवर स्प्रेड होतं. दॅट इज कॉल्ड ॲज प्रोग्रेसिव्ह वेव्ह. आणि या ठिकाणी म्हटलंय विदाऊट एनी डॅम्पिंग ऑर ऑब्स्ट्रक्शन, म्हणजे कुठलाही अडथळा न येता किंवा विदाऊट एनी डॅम्पिंग. याचा अर्थ ती वेव्ह लहान होत जाणार नाही, आहे तशीच राहील. त्याला म्हणतात प्रोग्रेसिव्ह वेव्ह. What are types of waves? Waves are classified into three types. Number one is mechanical waves, number two electromagnetic waves, and number three matter waves. What are mechanical waves? Waves which require material medium for their propagation are called as mechanical waves. For example, water waves, waves along a stretched string, seismic waves, sound waves, etc. are mechanical waves. म्हणजे ज्या वेव्हसाठी मीडियमची गरज असते, म्हणजे वॉटर किंवा स्ट्रिंग किंवा ॲटमॉस्फिअर, एअर, सॉलिड, लिक्विड, गॅस, अशा प्रकारचं मीडियम ज्यासाठी आवश्यक असतं अशा वेव्हजला म्हणतात मेकॅनिकल वेव्हज. वॉटर वेव्हज या मेकॅनिकल आहे कारण वॉटर हे मीडियम आहे. जर ते मीडियम नसेल तर वेव्हज क्रिएट होऊ शकत नाही. किंवा स्ट्रिंगमध्ये तयार झालेल्या वेव्हज, स्ट्रिंग हे मीडियम आहे म्हणून त्या स्ट्रिंगमध्ये वेव्हज तयार होतात, म्हणून ही सुद्धा मेकॅनिकल वेव्हज आहे. साऊंड वेव्हज ह्या सुद्धा मेकॅनिकल वेव्हज आहेत. साऊंड वेव्हज ॲटमॉस्फिअरमधून जाऊ शकतात, एअरमधून जाऊ शकतात, लिक्विडमधून जाऊ शकतात, परंतु व्हॅक्यूममधून जाऊ शकत नाही कारण व्हॅक्यूममध्ये कोणतंही मीडियम नसतं. म्हणजे साऊंड वेव्हसाठी मीडियमची गरज आहे, म्हणून साऊंड वेव्ह ही सुद्धा मेकॅनिकल वेव्ह आहे. दुसऱ्या प्रकारची वेव्ह आहे इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह. इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हज म्हणजे कोणत्या असतात? इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हज आर ए टाईप ऑफ वेव्ह दॅट कन्सिस्ट ऑफ ऑसिलेटिंग इलेक्ट्रिक अँड मॅग्नेटिक फील्ड्स दॅट ट्रॅव्हल थ्रू स्पेस ॲट द स्पीड ऑफ लाईट. इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हजमध्ये ऑसिलेटिंग इलेक्ट्रिक आणि मॅग्नेटिक फील्ड्स असतात, जे व्हॅक्यूममध्ये सुद्धा असतात, त्याला मीडियमची गरज नाही. इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हज हे आपण एका स्वतंत्र चॅप्टरमध्ये शिकणार आहोत, त्याबद्दल डिटेलमध्ये. त्यामुळे इथं आपण जास्त डिटेलमध्ये इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हजबद्दल शिकणार नाही. ह्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हज व्हॅक्यूममधून जातात, लाईटच्या स्पीडने जातात, यांना मीडियमची गरज नसते. मटेरियल मीडियम इज नॉट नेसेसरी फॉर द प्रोपगेशन ऑफ दिस वेव्हज. या वेव्हजमध्ये काय असतं तर इलेक्ट्रिक आणि मॅग्नेटिक फील्ड जे एकमेकांना परपेंडिक्युलर असतात आणि ते एका दिशेला जात असतात, याच्याबद्दल आपण नंतर एका चॅप्टरमध्ये शिकणार आहोत. आणि तिसऱ्या प्रकारची जी वेव्ह आहे त्याला म्हणतात मॅटर वेव्ह किंवा डी ब्रॉग्लीज वेव्हसुद्धा त्यांना म्हणतात. मॅटर वेव्हज आर ऑल्सो नोन ॲज डी ब्रॉग्लीज वेव्हज. दीज आर अ टाईप ऑफ वेव्ह that is associated with particles that have both wave-like and particle-like properties such as electrons, protons and atoms. म्हणजे डी ब्रॉग्लीज वेव्हज किंवा मॅटर वेव्हज याच्याबद्दल सुद्धा एक वेगळं चॅप्टर आहे. इथे आपण थोडक्यात मी तुम्हाला सांगू शकत नाही, याबद्दल आपल्याला एका स्वतंत्र चॅप्टरमध्ये शिकायचं आहे. तर इलेक्ट्रॉन, प्रोटॉन किंवा ॲटमसारखे काही पार्टिकल्स असतात, ते पार्टिकल्स असतात परंतु त्यांना वेव्ह लाईक प्रॉपर्टीज असतात. वेन दीज पार्टिकल्स आर इन मोशन, वेव्हज आर असोसिएटेड विथ दीज पार्टिकल्स विच आर कॉल्ड एज मॅटर वेव्हज. तर याबद्दल आपण नंतर शिकणार आहोत. आज आपल्याला फक्त साऊंड वेव्हजबद्दल, मेकॅनिकल वेव्हजबद्दल शिकायचं आहे. तर मेकॅनिकल वेव्ह म्हणजे साऊंड वेव्ह ही एक प्रोग्रेसिव्ह वेव्ह आहे. प्रोग्रेसिव्ह किंवा त्याला आपण म्हणतो ट्रॅव्हलिंग वेव्ह, जी सतत एका दिशेला एका विशिष्ट स्पीडनी जात असते. त्या प्रोग्रेसिव्ह वेव्हची डेफिनेशन आपण मगाशीच पाहिलेली आहे. ह्या प्रोग्रेसिव्ह वेव्हजमध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. ट्रान्सव्हर्स वेव्हज, लॉन्जिट्युडिनल वेव्हज, त्याबद्दल आपण नंतर शिकणारच आहोत. प्रोग्रेसिव्ह वेव्ह म्हणजे काय तर आपण कुठंतरी एका ठिकाणी त्या मीडियममध्ये डिस्टर्बन्स निर्माण करतो. म्हणजे उदाहरणार्थ समजा ही दुसरी फिगर बघा, यामध्ये हा 1 नंबरचा पार्टिकल आहे. समजा पाण्याचे पार्टिकल्स असतील पाण्याच्या सरफेसचे,
तर आपण समजा 1 नंबर या ठिकाणी जर पाण्यामध्ये दगड टाकला तर तो 1 नंबरचा पार्टिकल खाली वर ऑसिलेट होतो आणि मग तो एनर्जी आपली दुसऱ्या पार्टिकलला देतो, दुसरा तिसऱ्याला देतो. अशा पद्धतीने एक एक करून सगळे पार्टिकल्स अप डाऊन ऑसिलेट व्हायला सुरुवात करतात आणि मग ते जे डिस्टर्बन्स आपण एका ठिकाणी निर्माण केलेलं असतं ऑसिलेटरी डिस्टर्बन्स, ते पाण्याच्या सरफेसवरून एका पार्टिकलकडून दुसऱ्या पार्टिकलकडे पुढे पुढे जात राहतं. त्याला म्हणतात प्रोग्रेसिव्ह वेव्ह. ही पहिली जी फिगर आहे त्यामध्ये सुद्धा ती एक वेव्हच आहे, परंतु ती लॉन्जिट्युडिनल वेव्ह आहे. वेव्हचे 2 प्रकार, ट्रान्सव्हर्स आणि लॉन्जिट्युडिनल. त्याबद्दल आपण नंतर पुढच्या एका व्हिडिओमध्ये शिकणार आहोतच. दोन्हीमध्ये सुद्धा काय होतं तर एका ठिकाणी निर्माण केलेलं डिस्टर्बन्स मीडियममधून जसंच्या तसं पुढं जात राहतं. त्याला म्हणतात प्रोग्रेसिव्ह वेव्ह. आणि हे डिस्टर्बन्स जसंच्या तसं जातं विदाउट चेंज ऑफ फॉर्म. म्हणजे पहिला पार्टिकल जर अप डाऊन ऑसिलेट होत असेल तर बाकीचे सगळे पार्टिकल्स अप डाऊनच ऑसिलेट होतील. जर पहिला पार्टिकल हॉरिझॉन्टल पहिल्या फिगरमध्ये दाखवल्याप्रमाणे ऑसिलेट होत असेल तर बाकी सगळे त्याच पद्धतीने, म्हणजे विदाउट चेंज ऑफ फॉर्म. बघा या ठिकाणी पहिल्यापासून आता पहा दुसऱ्या फिगरमध्ये सगळे पार्टिकल ॲट रेस्ट आहे आणि समजा आपण पहिल्या पार्टिकलच्या जागेवर डिस्टर्बन्स क्रिएट केलं तर तो पार्टिकल अप आणि डाऊन ऑसिलेशन स्टार्ट करेल. त्याला म्हणतात ऑसिलेटरी डिस्टर्बन्स. त्याची एनर्जी दुसऱ्याला जाईल, दुसऱ्याची तिसऱ्याला. अशा प्रकारे एका जागेवर निर्माण झालेलं डिस्टर्बन्स बघा या ठिकाणी अशा पद्धतीने हे पुढं पुढं जात राहील. ह्या फिगरमध्ये पहा, सेकंड फिगरमध्ये. आणि मग प्रत्येक पार्टिकल आपल्या मेन पोझिशनच्या दोन्ही बाजूला वर आणि खाली दुसऱ्या फिगरमध्ये आणि पहिल्या फिगरमध्ये लेफ्ट राईट अशा प्रकारे आपली ऑसिलेटरी मोशन स्टार्ट करतो. एका जागेवर निर्माण झालेलं डिस्टर्बन्स त्या मीडियममधून विदाउट चेंज ऑफ फॉर्म, म्हणजे जसंच्या तसं विदाउट डॅम्पिंग पुढं जात राहतं. ती जी मोशन असते त्या मोशनला म्हणतात वेव्ह मोशन आणि ते डिस्टर्बन्स पुढं पुढं जात राहतं म्हणून त्याला म्हणतात प्रोग्रेसिव्ह वेव्ह. कारण प्रोग्रेसिव्ह म्हणजे ट्रॅव्हलिंग वेव्ह, कारण ती सतत पुढं पुढं जात राहते. ॲक्च्युअली वेव्ह मोशन इज ए कॉम्बिनेशन ऑफ 2 मोशन्स, ऑसिलेटरी मोशन अँड लिनियर मोशन. See, all particles are performing oscillatory motion about mean position. This straight line is a mean position and all particles are performing oscillatory motion about this mean position. Oscillatory motion is also called as simple harmonic motion. All particles are performing oscillatory motion in vertical direction. See this particle number 5, red color particle. It is moving up and down, performing oscillatory motion, simple harmonic motion about this straight line, that is the mean position. Not only particle number 5, but all the particles are performing simple harmonic motion or oscillatory motion. And second motion is a linear motion. आता या ठिकाणी लिनियर मोशन कुठे दिसते आपल्याला? लिनियर मोशन कशाची होते तर ती डिस्टर्बन्सची होते. आपण एका ठिकाणी डिस्टर्बन्स क्रिएट करतो पाण्याच्या सरफेसवरती किंवा त्या मीडियममध्ये, आणि ते डिस्टर्बन्स एका ठिकाणी निर्माण केलेलं डिस्टर्बन्स त्या मीडियममधून ते पुढं पुढं जात राहतं एका सरळ रेषेमध्ये. ती झाली लिनियर मोशन. किंवा आता बघा या ठिकाणी समजा हा पार्टिकल नंबर 2 तो क्रेस्ट आहे. याच्यामध्ये क्रेस्ट आणि ट्रप्स असतात. हा जो तुम्हाला असा भाग दिसतो पार्टिकल नंबर 10 पासून 14 पर्यंत, अपर कॉन्व्हेक्स पार्ट, दॅट इज कॉल्ड ॲज अ क्रेस्ट, अँड दिस लोअर पार्ट, कॉन्केव्ह पार्ट, दॅट इज कॉल्ड ॲज अ ट्रप. तर हे क्रेस्ट आणि ट्रप पुढं पुढं सरकत असतं. ती लिनियर मोशन. बघा या ठिकाणी हे जे क्रेस्ट 2 नंबर ते 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 असं प्रत्येक पार्टिकलकडून पुढं पुढं सरकत जातं. बघा ही सी हा जो शब्द आहे म्हणजे क्रेस्ट पुढं पुढं चाललेला आहे. That is linear motion. So in this way, wave motion is a combination of linear motion and oscillatory motion. Linear motion, motion of energy, because we give energy to first particle. We continuously supply energy to the first particle and that energy is transferred to other particles. That means energy travels in a straight line path. Particles are not going from one place to another place. Particle एका जागेवरून दुसऱ्या जागी जात नाही. They simply perform simple harmonic motion about their mean position, up and down motion, oscillatory motion. But that crest is going from one place to another place.
that disturbance created at one place travel through the medium at other places in straight line, that is a linear motion. So in this way, wave motion is a combination of periodic motion and लिनियर मोशन, ट्रान्सलेशनल मोशन. आणि त्यामुळेच आपण सुरुवातीला पिरियॉडिक मोशन म्हणजे काय त्याबद्दल सुरुवातीला या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे आपण. त्यामुळे वेव्ह मोशनचा अभ्यास करताना आपल्याला दोन्ही मोशनचा अभ्यास करावा लागतो. एक म्हणजे ऑसिलेटरी मोशन आणि दुसरं म्हणजे लिनियर मोशन. एनर्जी कशी जाते, तर पहिल्या पार्टिकलला आपण एनर्जी देतो आणि मग तो ऑसिलेट होतो. ऑसिलेटिंग पार्टिकलकडे एनर्जी असते इन द फॉर्म ऑफ कायनेटिक एनर्जी प्लस पोटेन्शियल एनर्जी. ती एनर्जी पुढे जात राहते एका पार्टिकलकडून दुसऱ्या पार्टिकलकडे. अशा पद्धतीने ती स्ट्रेट लाईन मोशन होते. एनर्जीची, डिस्टर्बन्सची, क्रेस्ट आणि ट्रबची, किंवा लॉन्जिट्युडिनल वेव्ह असेल तर कॉम्प्रेशन आणि रेअरफॅक्शनची. पार्टिकल्स जात नाहीत, दॅट इज वेव्ह मोशन. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात शिकलोय की प्रोग्रेसिव्ह वेव्ह म्हणजे काय. नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण याच्या प्रॉपर्टीज, ॲम्प्लिट्यूड, फ्रिक्वेन्सी, वेव्हलेंथ, पिरियड, त्यांच्यामधले रिलेशन्स डिटेलमध्ये एकेका व्हिडिओमध्ये आपण यापुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये शिकू. थँक्यू फॉर वॉचिंग.